हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलमध्ये. आज आपण एक अशी हिरवी चटणीची रेसिपी बघणार आहे. जी चटणी आपल्याला सँडविच, त्यानंतर भेळ, पकोडे किंवा पराठे या बऱ्याचशा गोष्टींसाठी उपयोगात येणार आहे. थोडक्यात काय तर ही जी हिरवी चटणी आहे, तर ती आपल्या सगळ्या प्रकारच्या चाटसाठी एकदम महत्त्वाची आहे. या चटणीशिवाय आपला कुठलाही चाट अक्षरशः पूर्णच नाही होत. आणि ही चटणी बनवायला एकदम सोपी आहे, झटपट बनते आणि ऑलमोस्ट ही आपल्याकडे जे घरी अवेलेबल साहित्य आहे ना, त्यातूनच बनते. चला तर मग बघूया एकदम सोप्या आणि भरपूर ठिकाणी यूज होणाऱ्या अशा हिरव्या चटणीची रेसिपी. इथे मी साधारणतः एक मोठा बाउल भरून कोथिंबीर घेतलेली आहे. ही कोथिंबीर ताजी आणि एकदम हिरवीगार अशी आहे. हिला आपण स्वच्छ करून घ्यायची आहे, निवडून घ्यायची आहे आणि पाण्यामधून स्वच्छ 2 ते 3 वेळा आपण ही कोथिंबीर व्यवस्थित धुवून घेणार आहे. आणि निवडताना मी काय केलेलं आहे, त्याचे जे देठ आहेत ते बऱ्यापैकी मोठे ठेवलेले आहेत, कारण त्याच्या देठामध्ये पण बऱ्यापैकी छान असा फ्लेवर असतो. ही कोथिंबीर आता आपण डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करणार आहे. त्यानंतर इथे मी तिखट अशा एक 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तिखटपणा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी करण्यासाठी मिरची कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 इंच इतकं मी इथे आल्याचा तुकडा घेतलेला आहे. स्वच्छ धुवून आपण चिरून हे आलं घेतलेलं आहे. भाजलेल्या जिऱ्याची पूड करून घेतलेली आहे, ती पण घालायची आहे यामध्ये. इथे आता मी भाजलेले थोडेसे शेंगदाणे ॲड करत आहे. तर शेंगदाणे ॲड केल्यानंतर आपल्या जी चटणी आहे, तर तिला एक छान असा जाडसरपणा येतो. तर त्याच्यासाठी आपण इथे शेंगदाणे ॲड करायचे आहेत. शक्यतो शेंगदाणे हे भाजलेलेच वापरा, म्हणजे आपल्या चटणीची जी चव आहे ना, तर ती अजून जास्त चांगली लागते. शेंगदाण्याऐवजी तुम्ही फुटाण्याची जी डाळ असते, डाळवे म्हणतात त्यांना, ती वापरलीत ना तरीसुद्धा चालेल. आता इथे मी चवीनुसार थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर आपली जी चटणी आहे ती थोडी चटपटीत होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये साखरेचा वापर करत आहे. तर साखर, मीठ या ज्या गोष्टी आहेत, तर त्या तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि डिटेलमध्ये जी रेसिपी आहे, तर ती ऑलरेडी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिकडून पण तुम्ही नाहीतर रेफर करू शकता. इथे मी अर्ध्या लिंबाचा रस पण घातलेला आहे. तो दाखवायचा मी विसरून गेलेले आहे. तर तुम्ही पण न विसरता याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस ॲड करा. त्याचबरोबर इथे मी काही बर्फाचे तुकडे घातलेले आहेत. काय होतं, आपण जेव्हा मिक्सर सुरू करतो, तर चटणी बारीक करताना बराच वेळ आपलं बटन सुरू राहिल्यामुळे जी चटणी आहे, तर तिचा रंग काळपट होण्याची शक्यता असते मिक्सरचं भांडं गरम झाल्यामुळे. तर त्याचं टेम्परेचर मेंटेन राहण्यासाठी आपण इथे बर्फाचा वापर केलेला आहे. सगळं साहित्य आपलं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपण याला मिक्सरवरती बारीक करून घेऊया. बारीक करताना तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता लागली, तर तुम्ही 1 ते 2 चमचे इतकंच पाणी वापरायचं आहे. आपण ऑलरेडी बर्फ घातलेला आहे, त्यामुळे त्या बर्फाचं पण ऑटोमॅटिकली पाणी तयार होतं. त्यामुळे शक्यतो पाण्याची गरज लागणार नाही. चला तर मग मी हे आपली चटणी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर तेवढ्या वेळामध्ये तुम्ही जर दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती नवीन असाल, तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, आपली हिरवी चटणी जी आहे, तर ती वाटून आता तयार आहे आणि याचा कलर तुम्ही बघू शकता. एकदम मस्त असा हिरवागार कलर आलेला आहे याला. बघू शकताय तुम्ही, आपली ही मस्त टेम्प्टिंग अशी आपल्या चाटचा जीव असणारी अशी ही जी चटणी आहे, तर ती आपली हिरवी चटणी बनवून तयार झालेली आहे. आणि ही चटणी तुम्ही अशीच जरी चपातीबरोबर खाल्लीत ना, तरीसुद्धा खूप टेस्टी लागते. तर मस्त अशी हिरवीगार आणि टेम्प्टिंग अशी हिरवी चटणी तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही बघितलंच असाल, ही बनवण्यासाठी आपल्याला अजिबात काहीही वेळ लागलेला नाही आहे आणि सगळं साहित्य आपल्याकडे घरी उपलब्धच होतं. तर अशीच छानशी हिरवी चटणी तुम्ही पण घरी ट्राय करून बघा आणि तुमची हिरवी चटणी कशी झाली
ते मला कमेंट करून दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती सांगायला अजिबात विसरू नका. हिरवी चटणी तुम्ही फ्रीजमध्ये साधारणतः 2 ते 3 दिवस स्टोअर करू शकता आणि तुम्हाला जर जास्त दिवसांसाठी स्टोअर करायची असेल तर ती तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये घालून वरती डीप फ्रीजमध्ये जरी स्टोअर केलीत ना तरीसुद्धा चालेल. जर तुम्ही दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेलवरती पण क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या ज्या नवनवीन रेसिपीज आहेत त्या सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग अशाच एका छानशा रेसिपीबरोबर पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.